विद्यार्थी मित्रांनो, या भागामध्ये आपण ट्रेसिंग टेक्निक्स म्हणजे छपाई तंत्राचा म्हणजे एखादी आकृती एखादं चित्र ट्रेस पेपरच्या मदतीने आरेखन कागदाच्या मदतीने कशा पद्धतीने छापायचंय हे टेक्निक हे तंत्र आपण इथे पाहणार आहोत। सुरुवातीला आपण सोपे आकार सरळ साध्या पद्धतीने कसे ट्रेस करायचे ते पाहूया। नंतरच्या दुसऱ्या तिसऱ्या एपिसोड मध्ये त्या ट्रेसिंग पासून नक्षी कशी तयार करायची हे पाहूया। विद्यार्थी मित्रांनो, एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट ड्रॉइंग ग्रेड परीक्षेतील तिसरा पेपर संकल्पचित्र नक्षीकाम डिझाईन यासाठी या ट्रेसिंग तंत्राचा तुम्हाला अत्यंत असा उपयोग होणार आहे। त्यामुळे हे जर ट्रेसिंग तंत्र आपण शिकला तर डिझाईनचं रेखाटन करण्यासाठी तुम्हाला त्याची खूप अशी मदत होणार आहे। विद्यार्थी मित्रांनो, आपण या चॅनलवर नवीन असाल तर हे चॅनल आजच सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनला ऑल क्लिक करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअरही करा। विद्यार्थी मित्रांनो, आर्ट मास्टर गोरे या मराठी चॅनलवर आणि ड्रॉइंग एक्झाम गाईड या हिंदी चॅनलवर या दोन्ही परीक्षेचा सिलेबस तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे। चला तर मग सुरुवात करूया। विद्यार्थी मित्रांनो, एलिमेंटरी परीक्षेतील तिसरा पेपर संकल्पचित्र डिझाईन इथे तुम्हाला 2D डिझाईन करायची असते। म्हणजेच इथे तुम्हाला एक बाह्य आकार दिलेला असतो, कधी सर्कल येतो, कधी चौरस येतो, कधी त्रिकोण, कधी आयत, कधी षटकोन, कधी पंचकोन अशा प्रकारचा बाह्य आकार दिला जातो आणि आतमध्ये काही नैसर्गिक अलंकारिक आकारांची रचना करायची असते। अशा वेळेस इथे फुलांचे आकार, पानांचे आकार, पक्ष्यांचे आकार असे वेगवेगळे आकार काढावे लागतात। ज्यावेळेस त्या आकारांची संख्या जास्त असते त्यावेळेस तुम्हाला इथे ट्रेसिंग पेपर वापरून झटपट ते आकार काढणं शक्य होणार आहे। आता इथे मी एक आकार काढतो पहा फुलाचा, तो आकार आपण ट्रेस करणार आहोत। पहा या पद्धतीने मी फुलाचा आकार काढला। काही वेळेस तुम्हाला हा आकार सेम दुसऱ्या जागेवर काढावा लागतो। अशा वेळेस तुम्हाला ट्रेसिंग तंत्राचा जर तुम्ही उपयोग केला तर ते अगदी सोपं जातं। विद्यार्थी मित्रांनो, अशा मोठ्या साईज मध्ये हा ट्रेस पेपर मार्केटमध्ये तुम्हाला अवेलेबल आहे। आपल्याला हव्या त्या साईज मध्ये तो कापायचा आहे आणि वापरायचा आहे। पहा, मी त्या मोठ्या पेपर मधून एक तुकडा कट करून घेतलेला आहे। असा पातळ असा पेपर असतो, म्हणजेच एखाद्या काढलेल्या चित्रावर आपण जर तो मांडला तर खालचं चित्र स्पष्टपणे आपल्याला दिसते या पद्धतीने। आता विद्यार्थी मित्रांनो, हे चित्र आपण काय करायचं आहे, जशाचं तसं सेम टू सेम छापायचं आहे, ट्रेस करायचं आहे या पद्धतीने। आता हा पेपर मी उचलतोय, पहा हे फुलाचं चित्र, फुलाचा आकार सेम टू सेम ट्रेस झाला। आता आपल्याला हा इकडे छापायचा आहे पहा, पण छापण्यापूर्वी आपल्याला हा पेपर उलटा करायचा आहे आणि या रेषेवर थोडी अशी पेन्सिल आपल्याला घासायची आहे, म्हणजे तुम्हाला ते चित्र छापण्यासाठी त्याची मदत होणार आहे। थोडक्यात आपला हँडमेड कार्बन तयार करायचा आहे। या पद्धतीने पेन्सिल आपण घासलेली आहे। आता हव्या त्या जागेवर आपण तो मांडायचा आहे आणि या पद्धतीने त्याला हलवून न देता व्यवस्थित ट्रेस करायचा आहे। ज्यावेळेस संकल्पचित्रामध्ये फुलांचे समान 3-4 आकार काढा, 2 आकार काढा, अशा वेळेस आकार समान येण्यासाठी आणि कृती झटपट होण्यासाठी हे टेक्निक तुम्ही वापरायचं आहे। पहा, इथे अस्पष्ट असा हा आकार ट्रेस झालेला आहे। आता आपण त्याला काय करूया, फायनल करूया। विद्यार्थी मित्रांनो, डिझाईन संकल्पचित्र या विषयामध्ये हा अनुरेखन कागद हा ट्रेसिंग पेपर वापरायला परवानगी असते, त्यामुळे इथे तुम्ही बिनधास्त हा पेपर वापरू शकता। या पद्धतीने पहा हे ट्रेसिंग आपण केलेलं आहे। आता एक पानाचा आकार काढूया, तर याला ट्रेस करूया। आता आपल्याला याला पेन्सिल घासायची पहा, तर मग पेपर उलटा केलाय
पेन्सिल घासताना मेन जो तुमचा पेपर आहे ड्रॉइंगचा, तिथे तुम्ही चित्र रेखाटताय, तिथे ही कृती करू नका. एक असा रफ पेपर आधी त्याच्या खाली ठेवायचा आहे. पहा आता कुठे हे ट्रेस करायचं, इथे ट्रेस करायचं आहे मला. तर मग या पद्धतीने ते मी ट्रेस केलंय पहा. आणि हा आकार फायनल करून घेतला या पद्धती. हे एकदम साधी आणि फर्स्ट स्टेजची ट्रेसिंगची पद्धत आहे. आता जरा आपल्याला जर सिमिलर आकार काढायचे असतील, समान किंवा समांगी आकार काढायचे असतील, तर पहा कशा पद्धतीने हे वापरता येईल. पहा इथे मी एक गोल घेतलाय, ही एक पाकळी घेतली, ही एक पाकळी घेतली, इथे दुसरी पाकळी आणि इथे तिसरी पाकळी. त्यानंतर इथे पानाचा आकार घेतलाय, इथे या पद्धतीच्या कर्व लाईन घेतल्यात. हे पहा आता हा आकार मी ट्रेस करतोय या पद्धती. आता मी लगेच यावर काय करतोय, थोडी अशी पेन्सिल घासतोय पहा या पद्धतीने. आणि हा आकार मला काय करायचा, आता उलटा करायचा आहे. म्हणजेच हा ट्रेस पेपर मी उलटा केला. आणि उलटा करण्याआधी एक गोष्ट मी इथे विसरलोय, आपण देखील ती विसरायची नाही. ही जी सेंटरची लाईन आहे पाहिजे, ही देखील काय करायची, ट्रेस करायची. म्हणजे आपल्याला ती मार्किंगसाठी, जुळवण्यासाठी. आता हा सोपा आकार होता, इथे तुम्हाला तसंही ट्रेस करणं शक्य झालं असतं. पण ज्यावेळेस अडचणीचे डिझाईन असतात, किचकट डिझाईन असतात, तिथे अशा प्रकारच्या मार्किंग कराव्या लागतात. पहा आता मी ट्रेस करतोय. पेपर आपल्याकडनं जर हलला, त्याने जागा बदलली, पुन्हा त्या जागेवर तो पेपर आणायचा आहे आणि पुन्हा ट्रेसिंग व्यवस्थित करून घ्यायचं आहे. खूप सोपं असं टेक्निक आहे हे या पद्धतीने. पहा आता मी त्याला फायनल करतोय, पक्क अंतिम रेखाटन करतोय मी. म्हणजेच आपण हा आकार जो आहे तो अर्धवट काढला होता आणि ट्रेस पेपरच्या मदतीने आपण तो काय केलाय, सिमिलर पूर्ण असा काढलाय. या पद्धतीनेही तुम्हाला फुलाचा आकार काढण्यासाठी त्याचा उपयोग होऊ शकतो. आता दुसरा एक टेक्निक आपण इथे पाहणार आहोत. जर फुलाचाच आकार तुम्हाला काढायचा आहे, ते पाहूया. इथे मी एक पाकळी काढली पहा या पद्धतीने. सेंटरच्या रेषा काढून घ्या. ही पाकळी मी काय केली, ट्रेस केली. आता मी ती उलटी केली आहे आणि इथे ती छापत या पद्धतीने. आता ती मी इकडे छापत आहे. म्हणजे फुलाचा आकार एकदम परफेक्ट कसा काढायचा, म्हणजे सगळ्या पाकळ्या तुमच्या कशा येतील, सिमिलर कशा आणायच्या, त्यासाठी या ट्रेसिंगचा मी तुम्हाला उपयोग करून दाखवतोय. आता जर आपण याच्यामध्ये या पद्धतीने ट्रेसिंग करत गेलो, तर फुलाचा आकार बरोबर आपल्याला मिळणार आहे या पद्धतीने. तर याला मी ठळक करतोय. या पद्धतीने आपण फुलाचा आकार काढलेला आहे. पहा सगळ्या पाकळ्या कशा आल्यात, एकदम सेम आल्यात, सारख्या. आता इथे पहा काही अलंकारिक आकार काढतोय पहा. हे आपण ट्रेस करूया. ही सेंटरची रेषा ट्रेस करायला विसरायची नाही. यावर हलकीशी अशी पेन्सिल घासा. हा ट्रेस पेपर असा उलटा त्याच्या समोर बरोबर जुळवा. या पद्धतीने ट्रेस करून घ्या. तर याला आपण ठळक करून घेऊया. या पद्धतीने
आपण हे सिमिलर समांगी आकार ट्रेसिंगच्या मदतीने काढलेले आहेत. आता विद्यार्थी मित्रांनो, कपड्यावर किंवा काही ठिकाणी पहा तुम्हाला फुलांचे वेगवेगळे आकार प्रिंट केलेले दिसतील. ते आकार आपण या ट्रेसिंगच्या मदतीने जर छापले आणि ते जर इकडे वापरले तर तुमचं काम सोपं होणार आहे. अशा पद्धतीने एकदम बेसिक लेवलचं ट्रेसिंग आज आपण इथे पाहिलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, याचा सराव करून पहा, याचा वापर डिझाईन मध्ये करून पहा. डिझाईन या विषयाला मला आर्ट ट्रेस पेपर वापरायला परवानगी आहे. विद्यार्थी मित्रांनो, आर्ट मास्टर गोरे चित्रकला परीक्षा मार्गदर्शक या नावाने मी एक पुस्तक तयार करत आहे. या पुस्तकामध्ये हा घटक आहे. तो घटक तिथे तुम्हाला अभ्यासायला मिळणार आहे. ते पुस्तक नक्की पहा. विद्यार्थी मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आपणास कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन विषयासह. थँक्यू.